नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. ज्यावर मी सुंदर अशा दररोजच्या रांगोळ्यांची व्हिडिओ शेअर करत असते. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत अतिशय सोप्या अशा 2 रांगोळींचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या रांगोळ्या अतिशय उत्कृष्ट आहेत, काढायला सोप्या आहेत, दिसायला युनिक आहेत, काहीतरी हटके आहेत. अतिशय आकर्षक अशा आजच्या डिझाईन्स काढायला खूप सोप्या आणि पटकन होणारे आहेत. आजची जी पहिली आहे ती आगळी वेगळी अशी बॉर्डर रांगोळी आहे, जिला कडा रांगोळी पण म्हणतात, जी काढायला अतिशय सोपी आहे. आणि या रांगोळीत जो मी रंग वापरलेला आहे तो आधी वापरलेल्या रांगोळीचाच रंग आहे, जो एकत्र करून त्याचा रंग अतिशय सुंदर दिसत होता. तोच रंग मी बॉर्डरसाठी वापरलेला आहे. म्हणजे रांगोळी फेकण्यापेक्षा त्याचा काहीतरी चांगला वापर करता येईल यासाठी मी तो रंग वापरला होता. आणि खरंच खूप छान रंग होता तो. खूप वेगळा असा रंग तयार झाला होता. त्यापासूनच मी सुंदर अशी बॉर्डर रांगोळी बनवली होती. आणि दुसरी जी डिझाईन आहे ती सुंदर अशी शेडिंग फ्लॉवर्सची डिझाईन आहे. ती पण मी जो असे एकत्र केलेले किंवा वाया जाणारे जे रंग होते त्यापासूनच बनवलेले आहे. त्याला फक्त थोड्या थोड्या रंगांचा शेड देऊन त्यापासून सुंदर असं फूल बनवलेलं आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या 2 डिझाईनपैकी तुम्हाला कोणती डिझाईन सगळ्यात जास्त आवडली ते कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद. थँक्यू.